So we saw Yes, sir. everything about amphoteric oxides, PbO, ZnO, Al2O3 and their reactions. Okay. So today we'll start with reactions of acids with carbonates and bicarbonates of metals. So first try to understand what carbonates are. What are carbonates? Carbonates are the salts of metals having the carbonate ion attached to it. So it's like CO3-. Okay, this is the carbonate ion. And if HCO3- is there, then it is called bicarbonate ion or hydrogen carbonate ion. Okay, so we are going to see how acids react with metal carbonates and metal bicarbonates one by one. So we'll take one classic example of this one. Okay, in this activity, when lime water comes in contact, you must be knowing that when carbon dioxide is passed through lime water means calcium hydroxide, COH twice, or it is also called, what is lime water called? Calcium hydroxide and azun kaya stana to samaitiye? Limestone. Nice, slaked lime. हाँ, लाइमस्टोन वेगळा. हाँ, लाइमस्टोन म्हणजे खरं CaCO3. स्लेक लाइम, तर तुम्ही तुमच्या नोटबुक मध्ये नाव लिहून घ्या. CaOH ट्वाइस ला बरीच नाव आहेत. ओके, केमिकल नेम इज कॅल्शियम हायड्रॉक्साइड. ओके, इट इज ऑल्सो कॉल्ड स्लेक लाइम. ओके, इट इज ऑल्सो कॉल्ड लाइम वॉटर. ओके, हे सगळे नावं लिहून टाका, तुम्हाला सोपं पडेल ते. सो वेन CO2 कार्बन डायऑक्साइड इज पास थ्रू स्लेक्ट लाईम ऑर लाईम वॉटर, इन इट टर्न्स मिल्की. वाय डज इट टर्न मिल्की? बिकॉज दिस इज ए टाईप ऑफ रिएक्शन कॉल्ड ॲज डबल डिस्प्लेसमेंट रिएक्शन, इफ यू नो. ओके, वी आर गोइंग टू सी अबाउट दिस टाईप ऑफ रिएक्शन इन नेक्स्ट स्टँडर्ड, 10th स्टँडर्ड. डबल डिस्प्लेसमेंट म्हणतात ह्याच्यात. ओके, सो हियर अस प्रेसिपिटेट इज फॉर्म, इट इज रिटन एज PPT, प्रेसिपिटेट. ओके, अँड कॅल्शियम कार्बोनेट इज द प्रेसिपिटेट. वॉट इज अ प्रेसिपिटेट? इट इज अ कंपाऊंड विच इज इनसोल्युबल इन वॉटर. ओके, सो वेन देर आर टू प्रोडक्ट्स, दे रिएक्ट विथ इच अदर इन सच अ वे that two reactants, they react with each other in such a way that the two products are formed out of which one is insoluble in other. Okay, that is a reaction called as precipitation reaction. Okay, yacha madhe acid base asa nahi hai, pan yes, CO2 is acidic and calcium hydroxide is basic, so it's again a kind of neutralization reaction. So you can say acid plus base gives salt plus water. Okay, it is a kind of the same reaction which we studied last time. Okay, sagana athote na neutralization reaction, acid plus base gives salt plus water. Ha, okay, so ha give reason mhanun question yeu shakto tumhala. Okay, kay yenar give reason? Give reason, when carbon dioxide is passed through calcium hydroxide, it turns milky. Ka milky will baga. When lime water turns milky, we infer that effervescence is of carbon dioxide gas. This gas is produced in the reaction of acids with carbonate and bicarbonate salts of metals. A precipitate of CaCO3 is produced in its reaction with the lime water. This reaction can be represented by this. And this is white in color. Okay, calcium carbonate kasa asto? White color madhe asto. And hence we say that the lime water turns milky. Okay, तर हे तुम्ही मार्क करून घ्या. तुम्हाला आता मी नोटबुक मध्ये नाही लिहायला हवं, पण कारण हे क्वेश्चन आहे. ओके, ऍट द बॅक ऑफ द टेक्स्टबुक क्वेश्चन आहे तिकडे. ओके, सो दिस इज हाऊ इट शुड बी रिटन. ओके, इज दिस क्लिअर व्हाय इट टर्न्स मिल्की? कळलं सगळ्यांना? ओके, ऑलराईट. सो लेट्स कम्प्लीट दिस. Carbonate salt of metal plus dilute acid gives another salt of metal plus carbon dioxide. काय एक एक्झाम्पल आपल्यासाठी केलेलं आहे, Na2CO3
sodium carbonate plus 2 HCl gives 2 NaCl plus CO2 plus H2O. Okay, so we get salt of metal plus carbon dioxide and water. इथे त्यांनी नाही मेंशन केलेलं पण इथे तुम्ही लिहा ते चुकून झाले H2O असं मेंशन करा तुम्ही ओके प्लस H2O ते राहिले ओके मेक द चेंज इन युअर टेक्स्ट बुक ओके नेक्स्ट Na2CO3 सॉलिड इट इज अ सोडियम कार्बोनेट प्लस सॉरी Na2CO3 सोडियम कार्बोनेट प्लस डॅश सम ऍसिड डायल्यूट फॉर्म use Na2SO4 sodium sulfate plus CO2 plus water. So what should be written here? Ite kay yala H2SO4. Very good, H2SO4. Okay, it is already balanced, so you don't have to balance anything. CaCO3 plus 2HNO3 gives dash dash dash. So we already know CO2 and we know H2O. So, pahila blank mode kai ilmo? Kai likde? CaOH? Nahi, nahi, nahi. Ithe yenar hai CaNO3 twice. Calcium nitrate. Kaya naam hai cha? Calcium nitrate CaNO3 twice. Okay, it is already balanced. Reaction balanced. K2CO3 potassium carbonate plus H2SO4 gives CO2 gas, of course, plus H2O liquid. Pahila blank madhe kay yel? K2SO4. Very good. K2SO4 potassium sulfate. ओके ह्याला फक्त एक्विअस लिहा एक्यू एक्यू लिहा पहिल्या ह्याच्यात नंतर गॅस आणि मग लिक्विड असं लिहा ओके डोंट फॉरगेट दॅट त्याची स्टेट जी आहे ना ती लिहायची असते देन विल टॉक अबाउट बाय कार्बोनेट्स ओके सोडियम बाय कार्बोनेट म्हणजे हा खरा आहे बेकिंग सोडा ओके बेकिंग सोडा सोडियम बाय कार्बोनेट प्लस HCl गिव्ज NaCl प्लस CO2 प्लस H2O सो KHCO3 म्हणजे पोटॅशियम बाय कार्बोनेट और पोटॅशियम हायड्रोजन कार्बोनेट plus HNO3 gives what? CO2 gas plus H2O tar mahiti aplyala. What else? Kay mil? KHNO3. के एच एन ओ थ्री मिळेल का के एन ओ थ्री मिळेल फक्त के एन ओ थ्री हा फक्त के एन ओ थ्री मिळेल कारण इकडे दोन हायड्रोजन आहेत लेफ्टला राईटला पण दोन आहेत सो इट इज बॅलन्स्ड ऑलरेडी ओके के एन ओ थ्री पोटॅशियम नायट्रेट इट इज अ सॉल्ट एच एन ओ थ्री ऍसिड आहे हा नायट्रिक ऍसिड के एन ओ थ्री सोडियम नायट्रेट सॉल्ट आहे ओके सोडियम हायड्रोजन कार्बोनेट और सोडियम बाय कार्बोनेट प्लस डॅश गिव CH3CONA याचं नाव बाय द वे आहे सोडियम ऍसिटेट नाव लिहून घ्या सोडियम ऍसिटेट हे असं का नाव आहे हे तुम्हाला दहावीला कार्बन अँड कार्बन कंपाऊंड जो लेसन आहे आपल्याला आता नववीला आहे नेक्स्ट सेमिस्टरला त्याचा पुढचा पार्ट आहे ऑर्गॅनिक केमिस्ट्री तेव्हा तुम्हाला कळेल इथले थोडी नावं की असं का नाव दिलंय हे ओके दॅट टाइम विल लर्न इन डिटेल्स ओके सो व्हॉट शुड बी हियर इन दिस केस तुम्ही व्हिनेगर खाल्लंय सगळ्यांनी चायनीज आवडतं का सगळ्यांना चायनीज आवडतं नाही चायनीज नाही आवडत खाल्लेले हा म्हणजे आवडत नसलं तरी खाल्लं तरी हा त्याच्यामध्ये पण व्हिनेगर युज करतो बघा ओके व्हिनेगर आंबट लागतं बरोबर दॅट इज नथिंग बट ऍसेटिक ऍसिड त्याचं खरं नाव काय आहे ऍसेटिक ऍसिड आहे आणि त्याचा केमिकल फॉर्म्युला आहे CH3COOH ओके तर तो आहे इथे म्हणजे सोडियम बाय कार्बोनेट प्लस ही रिएक्शन आपल्याला घरी करता येते आणि सेफ आहे म्हणजे त्याच्यामध्ये असं काही नाही एक्सपेरिमेंट म्हणून तुम्ही करू शकता
just inform your parents that you you know you may conduct this under their supervision, of course. सोडियम बायकार्बोनेट मे बी घरी असतो बऱ्याच जणांच्या. ओके, समजा ढोकळा किंवा असं काही केलं तर असतो, आणि ऍसिडिक ऍसिड व्हिनेगर पण असतं बऱ्यापैकी. जे थोडस मिक्स करायचं, यु विल सी एफर्वेसन्स, असे बबल्स फॉर्म होतात, फुसफुस फुसफुस, असं इनो कसं पाण्यात घेतल्यावर कसं होतं, एक्झॅक्टली तशी रिएक्शन होती. ओके, फक्त ते खाऊ नका, पिऊ नका, ते फेकून द्या नंतर रिएक्शन झाल्यावर. आणि ते एफर्वेसन्स जो आहे ना, असं फसफस फसफस फेस येतो, दॅट इज बिकॉज ऑफ इव्होल्युशन ऑफ सीओ टू. ओके, त्याच्यामुळे होतं ते. इथं काय लिहिणार तुम्ही, CH3COOH. तर आता हा एन ए इकडे जातो आणि हा एच फक्त इकडे येतो, एवढंच फरक आहे. म्हणून एच टू ओ आणि सीओ टू तयार होणार आहे, आणि आपल्याला मिळणार आहे सोडियम ऍसेटेट, सोडियम ऍसिटेट, CH3COONA. ओके, ऑल दिस रिएक्शन्स आर क्लिअर? येस, काय प्रॉब्लेम नाही याच्यात. ओके, ऑल राईट. सो लास्ट टाइम आय मेन्शन्ड सॉल्ट्स ऑल्सो हॅव अ पीएच व्हॅल्यू. ओके, सॉल्ट्स आर ऑल्सो न्यूट्रल, दे आर ऍसिडिक ऑर दे कॅन बी बेसिक. ओके, डिपेंडिंग ऑन व्हॉट टाईप ऑफ सॉल्ट इट इज मेड अप ऑफ. ओके, लेट मी गिव्ह यू अ कपल ऑफ एक्झाम्पल सो दॅट इट विल बी व्हेरी क्लिअर टू यू. सपोज मी म्हणलं आता एक न्यूट्रल सॉल्ट आहे. ओके, न्यूट्रल सॉल्ट, न्यूट्रल सॉल्ट म्हणजे काय? न्यूट्रल सॉल्ट म्हणजे ज्याला पीएच व्हॅल्यू 7 आहे. ओके, हाऊ डू यू गेट अ न्यूट्रल सॉल्ट? यू विल गेट अ न्यूट्रल सॉल्ट बाय रिएक्टिंग अ स्ट्रॉंग बेस, ओके, ऑर अ स्ट्रॉंग ऍसिड प्लस स्ट्रॉंग बेस गिव्स यू न्यूट्रल सॉल्ट प्लस वॉटर. प्लस वॉटर, सिंपल आहे, कारण दोन्ही स्ट्रॉंग आहे. एक एक्झाम्पल देतो म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. ओके, स्ट्रॉंग ऍसिड कुठलं आहे? एच सी एल. स्ट्रॉंग बेस NaOH, सोडियम हायड्रॉक्साईड, हे दोन्ही स्ट्रॉंग आहेत. ओके, रिस्पेक्टिव्ह स्ट्रॉंग ऍसिड्स अँड बेसेस आहेत. यू गेट NaCl, न्यूट्रल सॉल्ट आहे NaCl, जे आपण खातो दररोज. ओके, टेबल सॉल्ट, सोडियम क्लोराईड प्लस H2O. सो दिस इज अ न्यूट्रल सॉल्ट. ही एक तसं क्लासिक एक्झाम्पल आहे. देन व्हॉट इज अ बेसिक सॉल्ट? बेसिक सॉल्ट काय प्रकार आहे? तुम्हाला लगेच लक्षात आलंच असेल की सपोज वी टेक अ वीक ऍसिड, आपण वीक ऍसिड घेतलं आणि स्ट्रॉंग घेतला, हा स्ट्रॉंग बेस घेतला किंवा स्ट्रॉंग अल्कली घेतलं, तर आपल्याला बेसिक सॉल्ट मिळणार आहे. बेसिक सॉल्ट म्हणजे काय? त्याची पीएच व्हॅल्यू ग्रेटर दॅन 7 आहे. ओके, बिटवीन 7 and 14, अँड वी गेट ऑफकोर्स वॉटर. ओके, आर यू गेटिंग दिस पॉइंट? लॉजिक कळतं याच्या मागचं सगळ्यांना? ओके, ओके. मग आता ह्याचं एक्झाम्पल बघा. आय विल गेट अ वीक ऍसिड. वीक ऍसिड कुठलं आहे? तर H2CO3 किंवा अजून एक ऍसिड आता बघितलं ते, हे आहे कार्बोनिक ऍसिड, जे आपण एरिएटेड ड्रिंक्स, पेप्सी, थम्सअप, कोका कोला मध्ये असतं ते. आणि हे आहे CH3COOH, ऍसिडिक ऍसिड. वीक ऍसिड आहेत, पण H2CO3 इज अ मिनरल ऍसिड आणि CH3COOH इज अ ऑर्गॅनिक ऍसिड. ओके, दोन्ही वेगळे बॅकग्राऊंडचे आहेत. आणि आता स्ट्रॉंग बेस घेऊया. स्ट्रॉंग बेस आपला NaOH आहे नेहमीचा. ओके, KOH घ्या, NaOH घ्या, कुठलंही घ्या. आता याची रिएक्शन काय होणार आहे? याची रिएक्शन होणार आहे Na2CO3, ओके, प्लस काय H2O. पण इथे मला 2 पुट करा लागेल आणि इथे पण 2 पुट करा लागेल, सो इट विल बी बॅलन्स्ड. कळतंय नक्की? हो. ओके, आणि ह्याची पण एक रिएक्शन बघूया. आता इनफॅक्ट आत्ताच आपण त्याची रिएक्शन बघितली टेक्सबुक मध्ये, याची रिएक्शन CO2 प्लस H2. हा, फक्त ह्याला आपण आता NaOH युज करणार आहे. मग काय मिळेल सांगा? CH3COONA, करेक्ट. हा पण एक सॉल्ट आहे, पण म्हणजे सोडियम ऍसिटेट प्लस काय मिळणार आहे याला आपल्याला? हा, H2O झालं. सिंपल आहे ही रिएक्शन, करेक्ट. सो दिस इज हाऊ द बेसिक सॉल्ट इज प्रिपेअर्ड, ऑर दिस सॉल्ट्स आर कॉल्ड बेसिक सॉल्ट्स. ओके, इज दिस क्लिअर 100%? हो हो.
ओके आता ऍसिडिक सॉल्ट कशी मिळेल बघा थर्ड ऍसिडिक सॉल्ट हाऊ डू यू गेट ऍसिडिक सॉल्ट वी हॅव स्ट्रॉंग ऍसिड प्लस वीक बेस वीक वीक बेस वी गेट ऍसिडिक सॉल्ट हा प्लस वॉटर आता स्ट्रॉंग ऍसिड कुठलं आहे कुठलंही घ्या एच टू एसओ फोर घ्या एच सी एल घ्या कुठलंही घ्या वीक बेस कुठला आहे एनएच फोर ओ एच वीक येतो म्हणजे अमोनियम हायड्रोक्साईड वीक बेस आहे हा काय रिएक्शन मिळणार आहे तुम्हाला याच्यामध्ये सांगा काय मिळेल सांगा किंवा आपण सोपी करूया का रिएक्शन एच सी एल घेऊया चला एच सी एल घेतल्यावर तुम्हाला सोपी होईल रिएक्शन सोपी खूपच सोपी होणार आहे रिएक्शन सांगा काय एनएच फोर सी एल हा एनएच फोर सी एल अमोनियम क्लोराईड प्लस टू एच टू ओ टू कशाला एकच एच टू ओ झालं बॅलन्स आहे ऑलरेडी ते करेक्ट ऑलरेडी बॅलन्स्ड आहे ते सो येस दिस इज ए ऍसिडिक सॉल्ट नाव काय याचं अमोनियम क्लोराईड लिहून टाका अमोनियम क्लोराईड सिंपल करेक्ट बर अजून एक मेथड आहे टू गेट अ न्यूट्रल सॉल्ट कुठली मेथड असेल ती हाऊ डू यू गेट अ न्यूट्रल सॉल्ट वीक ऍसिड प्लस वीक बेस करेक्ट वीक ऍसिड प्लस वीक बेस पण याच्यामध्ये एक प्रॉब्लेम येतो बऱ्याच वेळेला की ते कधी कधी रिएक्ट होत नाही ओके इफ दे आर व्हेरी वीक देन दे डोंट रिएक्ट टू फॉर्म सॉल्ट अँड वॉटर ओके कधी कधी रिएक्शनच होत नाही म्हणजे जशी आपल्याला पाहिजे ना न्यूट्रलायझेशन रिएक्शन तशी होत नाही कारण ते खूपच वीक असतात ओके वी विल सी वन ऑर टू एक्झाम्पल्स बघूया आपल्याला काय मिळते सो वी गेट ए अगेन न्यूट्रल सॉल्ट आपण असं अजून घेऊ की आपल्याला ते मिळालं प्लस वॉटर ओके सांगा एक्झाम्पल वीक ऍसिड कुठलं वीक ऍसिड आहे सी एच थ्री सी ओ एच घ्या ऍसिडिक ऍसिड प्लस वीक बेस कोण आहे एनएच फोर ओ एच एनएच फोर ओ एच सोडियम हायड्रोक्साईड काय मिळणार काय मिळू शकेल आपल्याला एनएच फोर सी एच थ्री एनएच फोर सी एच थ्री सी ओ बर सी एच थ्री सी ओ ओ एनएच फोर असं लिहू शकतो पण याचं नाव काय येणार काय काय मी विचार करत होतो बरोबर आहे कर बरोबर आहे हे बघा एकतर वॉटर तयार होणार म्हणजे हे आणि हे कंबाईन व्हायला पाहिजे काही झालं तरी हा आणि हे दोघांची बॅलन्सी वन आहे याची प्लस वन बॅलन्सी आहे सी एच थ्री सी ओ ओ म्हणजे ऍसिटेट आयनची मायनस वन बॅलन्सी आहे मग ते कंबाईन होणारच आहे आणि हा एक एच आणि हे ओ एच वॉटर तर तयार होणारच आहे पण मग याचं नाव काय येणार आहे असं मी विचारतोय हा ऍसिटेट आयन आहे हा अमोनियम आयन आहे मग काय अमोनियम ऍसिटेट सी एच थ्री सी ओ ओ एन एच फोर चालतं बरोबर आहे अमोनियम ऍसिटेट ओके पण ही रिएक्शन होतीच असं नाही म्हणूनच प्रॉब्लेम आहे होतीच असं नाही अमोनियम ऍसिटेट अजून एक छोटं एक्झाम्पल बघूया वीक ऍसिड घेऊ एच टू सी ओ थ्री कार्बोनिक ऍसिड ओके देन वीक बेस एन एच फोर ओ एच काय तयार होईल सांगा व्हॉट डू यू गेट हिअर एन एच फोर सी ओ थ्री प्लस प्लस वॉटर H2CO3 ला
सीओ टू मिळेल का नाही मिळणार? नाही मिळणार. नाही मिळणार मग फक्त हे मिळणार आहे वॉटर. वॉटर फक्त वॉटर मिळेल. बरं ठीक आहे, आधी वॉटर तर लिहून घेऊया, ते सोपं जाईल. मग आता काय होतंय बघा, आपल्याला मिळणार आहे अमोनियम. अमोनियम बाय कार्बोनेट मिळणार आहे. बाय कार्बोनेट म्हणजे काय तर बघा, एन एच फोर फोर ओके एच सीओ थ्री. एन एच फोर एच सीओ थ्री, एक एच याला झाला आणि एक एच याला कंबाईन झाला. बरोबर, म्हणजे मग इथे टू लिहायची गरज नाहीये ना? नाही, कुठंच टू लिहायची गरज नाही. त्यामुळे एच टू सीओ थ्री प्लस एन एच फोर ओ एच गिव्ह एन एच फोर एच सीओ थ्री. चं नाव काय लिहा, अमोनियम. अमोनियम बाय कार्बोनेट. बाय कार्बोनेट हे लिहायचंय का सर? हो लिहून टाका सर. अरे तुम्ही आधीच नाही लिहिलं हे? नाही. अरे बर, लिहून टाका लिहून टाका. चला लिहा, हेडिंग द्या, टाइप्स ऑफ सॉल्ट्स लिहा. टाइप्स ऑफ सॉल्ट्स आणि लिहून घ्या, न्यूट्रल सॉल्ट, बेसिक सॉल्ट आणि दोन दोन एक्झाम्पल लिहून टाका. म्हणजे जे काय लिहिलेत आपण ते लिहून टाका. चला न्यूट्रल सॉल्ट, सोडियम सल्फेट. नेक्स्ट पोटॅशियम क्लोराईड, के सी एल. वॉट टाईप ऑफ सॉल्ट इट कुड बी? ती पण न्यूट्रल आहे का? बिकॉज पोटॅशियम क्लोराईड के सी एल इज फॉर्म बाय के ओ एच, पोटॅशियम हायड्रोक्साईड फ्रॉम बेस. अँड अजून काय, अजून काय, एच सी एल. करेक्ट ना? स्ट्रॉंग ऍसिड, ऍसिडिक ऍसिड. मग आपल्याला के सी एल मिळतं आणि एच टू मिळतो. खूप सोपी रिएक्शन आहे, के सी एल प्लस एच टू. ओके, सो अगेन पोटॅशियम क्लोराईड के सी एल इज ए न्यूट्रल सॉल्ट. नेक्स्ट अमोनियम नायट्रेट. तुम्हाला नावावरूनच कळलं असेल काय असेल ते. अमोनियम नायट्रेट पोटॅशियम क्लोराईड पण न्यूट्रल आहे ना? हो, पोटॅशियम क्लोराईड लिहिलंय ना मी, के सी एल न्यूट्रल. अमोनियम नायट्रेट काय आहे? न्यूट्रल तर नक्कीच नाही, एवढं तर तुम्हाला शब्दावर. बेसिक, बेसिक ऍसिडिक आहे. ऍसिडिक अमोनियम नायट्रेट इज एन एच फोर एनओ थ्री. कशापासून बनली आहे मग ती? ती बनली आहे एन एच फोर ओ एच वीक बेस. ओके, प्लस स्ट्रॉंग ऍसिड के एनओ थ्री, नायट्रिक ऍसिड. सो इट इज ए ऍसिडिक सॉल्ट. इज दॅट क्लिअर? हो, कळलंय सगळ्यांना? हो, गुड. तुम्हाला पाहिजे असेल तर ही रिएक्शन तुम्ही लिहू शकता. बघा, मी सगळ्याची रिएक्शन तसे लिहितो. नेक्स्ट सोडियम कार्बोनेट एन ए टू सीओ थ्री काय आहे, कुठल्या टाईपची सॉल्ट आहे? आता बघितलं इनफॅक्ट आपण. सोडियम कार्बोनेट कसली आहे? बेसिक, स्ट्रॉंग बेस. बेसिक स्ट्रॉंग बेस अँड वीक ऍसिड. करेक्ट, एन ए टू सीओ थ्री सोडियम कार्बोनेट बेसिक सॉल्ट आहे. सोडियम ऍसिटेट, ऍसिटेट हा शब्द आला की समजायचा, ऍसिटिक ऍसिड. ऍसिटिक ऍसिड म्हणजे वीकच असणार आहे तो कायम. बरोबर आहे, फक्त सोडियम ऍसिटेट मग तो काय असेल तर तोही बेसिक सॉल्ट आहे. ओके, काय आहे? बेसिक सॉल्ट आहे. ओके फाईन. आता लास्ट सोडियम क्लोराईड. आता मी सुरुवातीला सांगितलं सोडियम क्लोराईड काय आहे, न्यूट्रल. न्यूट्रल क्लासिक एक्झाम्पल आहे, न्यूट्रल सॉल्ट आहे. Done everyone? Oh. Yes sir.
झालंय चला ओके ऑल राईट सो लेट सी न्यू कन्सेप्ट कॉल्ड एज वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन ओके वॉट इज इट अँड वॉट इज द यूज ऑफ इट आता एक सिम्पल एक्झाम्पल देतो ओके इफ यू ऑब्झर्व NaCl इन युअर हाऊस ओके तुम्ही जर मीठ ऑब्झर्व केलं इट अपिअर्स क्रिस्टलाइन ते असं चकाकतं असं शायनी दिसतं असं वाटतं की ते क्रिस्टल फॉर्म मध्ये आहे किंवा शुगर शुगर पण क्रिस्टल येस फिजिकली दे आर इन क्रिस्टलाइन फॉर्म बट यु नो केमिकली स्पीकिंग दे आर नॉट क्रिस्टल्स क्रिस्टलाइन सॉलिड्स ऍक्च्युअली दे आर अमॉर्फस सॉलिड्स आता मी काय बोलतोय नक्की हे क्रिस्टल सॉलिड अमॉर्फस सॉलिड किंवा नॉन क्रिस्टलाइन सॉलिड याचा अर्थ समजून घ्या दिस एक्झाम्पल यू ऑल नो वॉट CuSO4 इज कॉपर सल्फेट तुम्हाला सगळ्यांना माहिती ओके इट इज ब्लू इन कलर इट हॅज ब्लू क्रिस्टल्स ओके असे चकाकतात ते असे ऑइली कलरचे ऑइली टेक्स्चर सारखे दिसतात ते ग्लॉसी ग्लॉसी असे असतात ते बट इट हॅज अ वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन अटॅच टू इट अँड दिस वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन हा एकच कंपाऊंड आहे सगळं मिळून डॉट देतात आणि पुढे नंबर देतात किती वॉटर आहेत H2O किती आहेत तर 5 आहेत सो CuSO4.5H2O तर हा जो 5H2O आहे त्याला वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन म्हणतात आणि हा कशासाठी असतो इट गिव्ह द क्रिस्टलाइन नेचर क्रिस्टलाइन टेक्स्चर टू द सबस्टन्स ओके आता जर मी NaCl तुम्हाला एक्झाम्पल दिलं NaCl लुक्स क्रिस्टलाइन बट इट इज नॉट अ क्रिस्टलाइन सॉलिड ओके इवन शुगर शुगर इज नॉट अ क्रिस्टलाइन सॉलिड का कारण त्याला वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन नाहीये त्याला वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन ओके सो द सबस्टन्सेस इन विच इन देअर मॉलिक्युलर फॉर्म्युला देर आर वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन मॉलिक्युल्स अटॅच्ड आर कॉल्ड एज क्रिस्टलाइन सबस्टन्सेस ओके अँड द वन्स विच डू नॉट हॅव वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन अटॅच टू देअर केमिकल फॉर्म्युला आर कॉल्ड एज अमॉर्फस सबस्टन्सेस ऑर नॉन क्रिस्टलाइन सबस्टन्सेस ओके आता एक केमिस्ट्रीची एक फील्ड आहे क्रिस्टलोग्राफी नावाची ओके केमिस्ट्रीचे खूप पार्ट्स आहेत ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक फिजिकल अनालिटिकल सो मेनी थिंग्स आर देअर आणि त्याच्यामध्ये एक सब पार्ट आहे दॅट इज कॉल्ड क्रिस्टलोग्राफी म्हणजे टू स्टडी द क्रिस्टल्स ऑफ कंपाऊंड्स ओके त्याच्यामध्ये जर डिटेल आपण बघितलं विच इज ऑफकोर्स कवर्ड इन हायर एज्युकेशन तर त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर ते तुम्हाला कळतं की अरे हा येस रिअली हा क्रिस्टलाइन सबस्टन्स आहे का नाहीये ते ओके सो लेट अस डू अ सिम्पल ऍक्टिव्हिटी टू डेमॉन्स्ट्रेट दिस ओके खूप इंटरेस्टिंग आहे तर काय करायचं आपण कॉपर सल्फेट घ्यायचं विच इज ब्लू इन कलर ओके यू कॅन ऑब्झर्व दॅट इट इज ब्लू इन कलर कॉपर सल्फेट हॅज अ मॉलिक्युलर फॉर्म्युला CuSO4.5H2 इट इज क्रिस्टलाइन सबस्टन्स and it also called as blue vitriol काय नाव आहे याचं कॉपर सल्फेटचं ब्ल्यू व्हिट्रिओल का तर ब्लू बिकॉज इट अपियर्स टू बी ब्लू ओके हा जो कलर आहे की नाही ट्राय दिसच्या बॅकग्राऊंडचा तशा टाईपचा तो साधारण कलर असतो असा थोडासा ब्राईट असतो ओके आणि व्हिट्रिओल का म्हणतात बिकॉज इट अपियर्स ग्लॉसी इन नेचर असं चकाकत ते ओके काचेचे तुकडे कसे चकाकतात किंवा मीठ जर पडलं असेल ते कसं चकाकतं इन द सेम वे इट शाइन्स लाईक दॅट म्हणजे ते लॅटिन मध्ये व्हिट्रिओलला ग्लॉसीला बेसिकली व्हिट्रियस म्हणतं व्हिट्रिस म्हणून त्याचं नाव व्हिट्रिओल दिलेलं आहे ब्ल्यू व्हिट्रिओल तसं आयन सल्फेट पण आहे विच इज ग्रीन व्हिट्रिओल झिंक सल्फेट पण आहे विच इज व्हाईट व्हिट्रिओल ओके ते नंतर मी तुम्हाला सगळं लिहून देतो So what is the experiment all about? So you take a test tube, put some copper sulfate crystals at the bottom, okay, hold it with the test tube holder, heat it on a burner on a slow flame, okay, with constant heating. Then after some time, you'll observe that the vapors will be formed and they will, you know, condense on the neck of the test tube. Okay, these are droplets of water. Those will not be blue in color, okay? They color tana asto kan te water hai basically. And what remains at the bottom of the test tube is copper sulfate only CuSO4. It's not blue vitriol now. It's just copper sulfate. And it is white in color, okay? It is amorphous. Tala powder sarkha asto asa. Powder, powder, powder asi lagti.
त्याला कलर नसतो आणि त्याचं जे क्रिस्टलाइन स्ट्रक्चर आहे ते पण व्हॅनिश झालेलं असतं. का? कारण वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन निघून गेलं. हाऊ? बिकॉज ऑफ हिटिंग. ओके, सो CuSO4.5H2O which is blue vitriol on heating loses all of its water of crystallization to form amorphous white solid copper sulfate and water vapor, then it is called as a crystalline substance. So lose karto, okay, ani jala water of crystallization astat tala crystalline structure solid mhantat. Okay, now the interesting part is that if you put back this water again into the amorphous substance, it regains its color and it becomes crystalline again. It's like a magic. Okay, ata unfortunately he apan ghari karu shakat nahi karan aplyala blue vitriol denar kon asa te jaun blue vitriol koni aplyala denar nahiye ki ferrous sulfate asa kutho milat nahi pan laboratory mile school cha ki college cha laboratory madhe asto so that you can perform this activity. Maybe not this year, maybe next year. Okay, पण ही खूप इंटरेस्टिंग आहे. असं मॅजिक झाल्यासारखं वाटतं. अरे कसं काय आलं परत? हेच तर खरी त्याच्यामध्ये केमिस्ट्री आहे की इट रिगेन्स वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन अँड इट रिगेन्स द क्रिस्टलाइन स्ट्रक्चर अँड द कलर ऑल्सो. ओके, कळतंय नक्की काय चाललंय? ओके, सिमिलरली देर आर अदर सॉलिड्स ऑल्सो. क्रिस्टलाइन ब्लू विट्रियल एक आहे, क्रिस्टलाइन फेरस सल्फेट आयन सल्फेट ग्रीन विट्रियल म्हणतात त्याला. आणि मी अजून एक तुम्हाला इथे एक्झाम्पल देतो. क्रिस्टलाइन तुम्ही टेक्स्टबुक मध्ये लिहिलं तरी चालणार आहे. ओके, क्रिस्टलाइन झिंक सल्फेट, झिंक सल्फेट. ओके, त्याचं केमिकल फॉर्म्युला आहे ZnSO4.7H2. त्याला पण सेवनच आहेत, 7H2. ओके, आणि इट इज कॉल्ड एज व्हाईट विट्रियॉल. व्हाईट का? ऍक्च्युली व्हाईट नाही आहे, ते ट्रान्सपरंट आहे, इट्स नॉट व्हाईट, पण म्हणून आपण त्याला व्हाईट विट्रियॉल म्हणतो. ओके, व्हाईट विट्रियॉल. ओके, एवढं फक्त ऍड करा. केलं सर. व्हेरी गुड. ओके, गुड. Now, all of these substances, हे बघा वॉशिंग सोडा पण आहे बघा, Na2CO3, ओनली Na2CO3 इज अमॉर्फस, बट इफ यू ऍड अ 10 वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन टू इट, इट बिकम्स अ क्रिस्टलाइन सबस्टन्स. ऍलम, ऍलम म्हणजे तुरटी. तुरटी तुम्हाला माहित असेल, लास्ट टाइम पण मी तुम्हाला सांगितलं द बिगिनिंग ऑफ द चॅप्टर. येस, कडू कडू लागते ती, अशी तुरट लागती, बरोबर आहे. इट इज अ बेसिक सबस्टन्स. ऍक्च्युली खडी साखरेसारखं दिसतं ते, चुकून खडी साखर म्हणून खायला गेलं तर कडू लागते. अँड इट हॅज 24 वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. आय विल गिव्ह यू अ रिएक्शन ऑफ दिस, कारण हे कुठेतरी क्वेश्चन विचारलेलं आहे की व्हॉट हॅपन्स ऑन हिटिंग इट. बाय द वे, एक एक्सपेरिमेंट आहे छोटा, तुम्ही करू शकता घरी अंडर युअर पेरेंट सुपरविजन. थोडीशी तुरटी घ्यायची, छोटासा असा क्रिस्टल घ्यायचा तुरटीचा, ओके, ऍलमचा. And you can heat it on a slow flame, candle kiwa burner var jari mhanje LPG var jari heat kela tari chalel, slow flame var khara. Ani then you will see that this swells, asa phukta de ani asa phukta, so mottha phukta de asa kaitari vega shape hoto tacha. Okay, mhanje kasa popcorn kashe hotat ki nahi, tya type thodasa hota, tala swelling mhantat. Okay, tacha swelling hota. So we'll try to write the reaction for this. Okay, tumhi heading ka daycho sir, lihu shakta reaction ikde. Ha, kay manla? Heading ka daycho. Kay swelling of alum asu lihu shakta, swelling of alum. And tala burnt alum mhantat. Okay, Al2SO4 thrice dot 24H2. Ekdam complex compound hai. ओके, ऑन हीटिंग डेल्टा, डेल्टा म्हणजे हीटिंग, यू गेट K2SO4 dot Al2SO. फक्त वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन बदलत, K2SO4 dot Al2SO4 thrice plus 24H2. ओके, हा झाला क्रिस्टलाइन ऍलम.
आणि ह्याला म्हणायचं बर्नट अलम. बर्नट अलम ओके. अनहायड्रस म्हणायचं, अमॉर्फस किंवा अनहायड्रस, म्हणजे हायड्रा म्हणजे वॉटर ना, अनहायड्रस वॉटर निघून गेलेलं, अनहायड्रस अनहायड्रस स्वेल्ड सबस्टन्स, स्वेल झालेला आहे असं फुगलेला आहे तो, स्वेल्ड सबस्टन्स. सो तुम्ही लिहू शकता बर्नट अलम म्हणतात त्याला नाव. ओके, यू कॅन ऑल्सो राईट अ केमिकल नेम. बर, हे झालं का लिहून? शुड आय इरेज दिस? ओके, सल्फ्युरिक ऍसिड. सल्फ्युरिक ऍसिडचं नाव आहे ऑइल ऑफ विट्रिओल. ऑइल ऑफ विट्रिओल म्हणतात, किंग ऑफ केमिकल्स म्हणतात त्याला, किंग ऑफ केमिकल्स. येस, कारण इंडस्ट्रीमध्ये खूप ठिकाणी वापरतात. इट इज युज्ड एज अ ऑक्सिडायझिंग एजंट, इट इज युज्ड एज अ डिहायड्रेटिंग एजंट. ओके, खूप ह्याचे फंक्शन्स किंवा युजेस आहेत. प्युअर वॉटर डज नॉट कंडक्ट इलेक्ट्रिसिटी, करेक्ट. अँड व्हेनेवर यू मिक्स सम सॉल्ट ऑर मे बी सम अमाऊंट ऑफ ऍसिड ऑर मे बी सम अमाऊंट ऑफ बेस, देन इट स्टार्ट्स कंडक्टिंग इलेक्ट्रिसिटी. द रिझन इज दॅट प्युअर वॉटर डज नॉट डिसोसिएट टू फॉर्म एच प्लस अँड ओ एच मायनस आयन्स. And hence it is a bad conductor of electricity. Okay, it is a bad electrolyte. But as soon as you put NaCl, okay, sadha mhanun samudracha pani je na, it is a electrolyte, it is an electrolyte, it is a good conductor of electricity. Tumhi water madhe NaCl taklo, mhanje sodium chloride sadha meeth taklo ki tyache ions tayar hotat, Na plus and Cl minus. Okay, and these ions are responsible for conduction of electricity. Okay, so let me explain what is going on in this ionic activity here. Okay, electrical conductivity of a solution. So we have two electrodes, one is called a cathode, another one is called a anode. Ata jo cathode jo ahe, cathode asto negative, laksha diya, jo negative la attach kelela asto tala cathode mhanta. ओके, आणि ते कसं लक्षात ठेवायचंय नंतर सांगतो मी, नेक्स्ट ह्याच्यामध्ये सांगेन तुम्हाला. आणि जो पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह टर्मिनल, दॅट इज कॉल्ड ॲज एनोड. ओके, कॅथोड इज नेगेटिव्ह, एनोड इज पॉझिटिव्ह. ओके, अँड वाय इज इट सो अँड हाऊ टू रिमेंबर दॅट आय विल टेल यू इन द नेक्स्ट विथ एन एक्झाम्पल नेक्स्ट टाइम. ओके, ऑल राईट. सो हिअर वी हॅव electrical wires connected to the electrodes. Okay, kiva tala electrodes mhanle tari chalel. And this is a solution of sodium chloride. NaCl is a solution. Solution mhanje kay, kharat pani basically, sadhya shabda madhe. And then we have a switch here. Okay, tap key asle sarke ikde, we attach a bulb to it ani circuit ata complete hai. If the circuit is complete, if the electrons are able to pass through the circuit completely, then the bulb will glow. Okay, the circuit is closed asa mhantat tela, bulb glow will, otherwise bulb glow honar nahi and circuit open rahel. So there is only one way, if you you know, close the switch, still these electrolyte should be you know, able to conduct the electrons. Then tumhala maithe apan electricity madhe baghitle, what are the charge carriers? The charge carriers are electrons, correct. The electrons are flow nahi zale tar charge flow honar nahi ani electricity conduct honar nahi. So now this electrolyte should conduct, mhanje this solution should conduct, ani hyachala electrolyte mhantat basically. Okay, sadhi simple gosht aahe yachyamadhe. Ata काय होतं बघूया. प्रिपेअर अ सोल्युशन ऑफ 1 ग्रॅम सोडियम क्लोराईड इन 50 ml वॉटर,
take two electrical wires, connect one wire to the positive terminal of a 6 volt battery while connecting the other wire to the negative terminal of the battery. Include one switch and one holder with an electric bulb. Remove the insulating cladding from 3 cm portion, म्हणजे हा पार्ट ओके ते प्लास्टिक कव्हर जे असतं ते काढून टाकलं. टेक द सॉल्ट सोल्युशन इन अ 100 ml कॅपॅसिटी बीकर अँड इमर्ज द अनकवर्ड एंड्स ऑफ द टू वायर्स इन इट, कीपिंग द वायर इरेक्ट विथ द हेल्प ऑफ अ सपोर्ट. स्विच ऑन द करंट, स्विच ऑन करा. नोट वेदर द बल्ब ग्लोज. वॉट डू यू थिंक वेदर द बल्ब ग्लो विल ग्लो ऑर नॉट? Yes, it will glow. Oh, yes. का कारण हे सोडियम क्लोराईडचं सोल्युशन आहे. मी जर प्युअर वॉटर घेतलं इथे तर नाही ग्लो होणार. आर यू गेटिंग द पॉइंट? तर हा कन्सेप्ट लक्षात ठेवा. ओके, रिपीट द सेम प्रोसिजर युझिंग सोल्युशन ऑफ 1 gram कॉपर सल्फेट, 1 gram ग्लुकोज, 1 gram युरिया, 5 ml डायल्यूट H2SO4, 5 ml dilute NaOH in each in 50 ml water. आता याच्यापैकी कुठले ग्लो होतात ते तुम्हाला सांगतो. याचं कारण काय आहे हे तुम्ही फाइंड आउट करा, उद्या मला सांगा. 1 gram कॉपर सल्फेट बल्ब विल ग्लो, 1 gram ग्लुकोज विल नॉट ग्लो, 1 gram युरिया विल नॉट ग्लो, 5 ml डायल्यूट H2SO4 विल ग्लो अँड 5 ml डायल्यूट NaOH विल ग्लो आणि NaCl ऑफकोर्स विल ग्लो. ओके, हे तुम्ही लिहून घ्या कुठे ग्लो होतो कुठे कधी ग्लो होत नाही ते, आणि याचं कारण मला उद्या सांगा. ओके, थिंक अपॉन इट. सगळं मी तुम्हाला डायरेक्ट असं नाही सांगा, तुम्ही थोडस विचार करा आणि त्याच्या मागचं रिझनिंग सांगा मला. ओके, डू नॉट फॉरगेट टू क्लीन द बीकर अँड अनकवर्ड पार्ट ऑफ द वायर्स विथ वॉटर एव्हरी टाइम यू चेंज द सोल्युशन. ओके, हे मार्क करून घेतलं का सगळ्यांनी? ओके, व्हेरी गुड. ऑलराइट, सो विथ विच सोल्युशन डिड द बल्ब ग्लो? याच्यामध्ये आहे आन्सर पण इनडायरेक्ट आहे, म्हणजे त्याचं कारण तुम्हाला कळेल पण तुम्ही विचार करा थोडा. आता तुम्हाला सांगितलं कुठले ग्लो होतात कुठे नाही ग्लो होत. विच सोल्युशन आर इलेक्ट्रिकल कंडक्टर्स? इफ द बल्ब ग्लोज देन द सोल्युशन आर कॉल्ड इलेक्ट्रिकल कंडक्टर्स आर कॉल्ड गुड इलेक्ट्रोलाइट्स. इफ द बल्ब डझंट ग्लो देन दे आर कॉल्ड एज बॅड कंडक्टर्स ऑर बॅड इलेक्ट्रोलाइट्स. ओके, ऑर नॉन इलेक्ट्रोलाइट्स. The bulb glows only when electric current passes through it. And this can happen only when the electric circuit is complete. In the above activity, the circuit is found to be complete when the aqueous solutions of NaCl, CuSO4, H2SO4 and NaOH are used. It means that these solutions are conductors of electricity or they are called good electrolytes. Electrons conduct electricity through electrical wires and ions conduct electricity through a liquid or a solution. Ion म्हणजे कुठले? Na plus, Cl minus असेल. Okay, SO4 minus minus असेल. Okay, H plus असेल. So these are called ions. Electrons leave the battery at the negative terminal, complete the electric circuit and enter the battery at the positive terminal. When there is a liquid or a solution in the circuit, two rods, wires or plates are immersed in it. These are called electrodes. Electrodes are usually made up of a conducting solid, usually copper or carbon, meaning carbon in the form of graphite. Okay, graphite is a good conductor. The electrode connected to the negative terminal of a battery by means of a conducting wire is called cathode, and the electrode connected to the positive terminal of a battery is called anode. Okay, ya sentence la mark kara. Why does the electric circuit get completed on immersing the electrodes in certain liquids or solutions? In order to understand this phenomenon, let us look more closely at the solutions in the above activity which were found to be electrical conductors. Okay, ata neat laksh din baga ka nahi hai. Ata sadhi gosht ek tumhala varchyavar jar baghitla tar sangto, he je ahet ग्लुकोज आणि युरिया ते आयोनिक कंपाऊंड नाही आहेत पहिली गोष्ट. ओके, दे आर ऑर्गॅनिक कंपाऊंड अँड दे आर कोएलंट कंपाऊंड. ओके, कोएलंट कंपाऊंड म्हणजे द बॉन्ड्स फॉर्म बिटवीन द ऍटम्स बाय शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स. वेदर एज बाकीचे जे आहेत ना ते शेअरिंगनी नाही होत आहेत, ते ट्रान्सफर ऑफ इलेक्ट्रॉननी होतात. सो आयोनिक कंपाऊंड आहेत बाकीचे, त्याच्यामुळे हा बॉन्ड असा तयार होतो. ओके, ऑल राईट.
ओके आता बघा डिसोसिएशन ऑफ आयन्स अँड इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ओके सो सपोज तुमच्याकडे थोडं मीठ आहे ओके यू हॅव सम अमाऊंट ऑफ NaCl इन इट्स सॉलिड फॉर्म ओके इट डज नॉट डिसोसिएट डज नॉट डिसोसिएट म्हणजे काय इट विल नॉट फॉर्म Na+ अँड Cl- आयन्स नाही फॉर्म करतो मग कधी फॉर्म करतो सो इट विल फॉर्म आयन्स ओनली व्हेन इट इज फ्यूज्ड ऑर मेल्टेड ओके ऑर इन लिक्विड स्टेट तेव्हाच तो डिसोसिएट होतो ऑर मे बी इन इट्स एक्वियस स्टेट म्हणजे काय की व्हेन इट इज मिक्स्ड इन वॉटर ओके पाण्यामध्ये टाकलं तरच होतो किंवा त्याला मेल्ट केलं ऍट मोस्टली 850-900 डिग्री सेल्सिअसला मेल्ट होतो तेव्हा फ्यूज्ड ऑर मेल्ट म्हणतात त्याला फ्यूजन ऑर मेल्टिंग तर त्या स्टेटमध्ये तो फक्त कंडक्ट करतो म्हणजे इट गेट्स डिसोसिएटेड अदरवाइज इट डझंट डिसोसिएट अँड इट इज नॉट एबल टू कंडक्ट इलेक्ट्रिसिटी इन द अबव ऍक्टिव्हिटी इट वॉज फाउंड दॅट द ऍक्वियस सोल्युशन ऑफ द कंपाऊंड NaCl, CuSO4, H2SO4 अँड NaOH आर इलेक्ट्रिकली इलेक्ट्रिसिटी कंडक्टर्स आउट ऑफ दिस NaCl अँड CuSO4 आर सॉल्ट्स H2SO4 इज अ स्ट्रॉंग ऍसिड अँड NaOH इज अ स्ट्रॉंग बेस We have seen that salts, strong acids and strong bases dissociate almost completely in their aqueous solutions. Therefore, the aqueous solutions of all these three contain large number of cations and anions. Okay? Kutle he teen sage. Ani NaCl pan. Okay? Salt, acid and base. So what is our conclusion? Kaya conclusion aapla? If some amount of salt or acid or a base is added to water, then water becomes an electrolyte. It starts conducting electricity. Okay? So write down a couple of sentences. Lihun gaya. Heading there, ionic compounds and electrical conductivity. As a heading there. सर हेडिंग काय देऊ आता सांगितलं ना आयोनिक कंपाऊंड अँड इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी लिहून घ्या आयोनिक कंपाऊंड डू नॉट कंडक्ट इलेक्ट्रिसिटी in the solid state ionic compounds do not conduct electricity in the solid state full stop sir parat sangta ionic compounds do not conduct electricity in the solid state as full stop deu naka pude le as they do not dissociate to form cations and anions as they do not dissociate to form cations and anions full stop पुढे लिहा दीज कंपाऊंड कॅन कंडक्ट इलेक्ट्रिसिटी इन देअर फ्यूज्ड ऑर मोल्टन स्टेट ऑर in their aqueous state
as they are dissociated into respective cations and anions. Is that clear? Yes. Okay. Next line, Lalia. Water in its pure form does not dissociate and hence does not conduct electricity. Is not able to conduct electricity. And hence? Does not conduct electricity. But if some amount of salt, or a strong acid or a strong base is added to it, then it starts conducting electricity. And then it is called as an electrolyte. कोण आहे ते इलेक्ट्रोलाइट द सोल्यूशन्स विच कंडक्ट कैन कंडक्ट इलेक्ट्रिसिटी आर कॉल्ड इलेक्ट्रोलाइट्स ओके लिया एग्जांपल्स ऑफ गुड इलेक्ट्रोलाइट्स सॉल्ट सोल्यूशन एसिड्युलेटेड वॉटर एसिड्युलेटेड वॉटर म्हणजे काय सम स्ट्रॉंग एसिड इज ऍडेड टू वॉटर ओके त्याला स्पेलिंग काय स्पेलिंग एसिड्युलेटेड वॉटर CIDULATED एसिड्युलेटेड वॉटर कॉमा NaOH और KOH सोल्यूशन कॉमा कॉपर सल्फेट सोल्यूशन एक्सेट्रा त्याच्या खाली लिहा नॉन इलेक्ट्रोलाइट्स द सोल्यूशन्स विच डू नॉट कंडक्ट इलेक्ट्रिसिटी are known as non-electrolytes. Examples: glucose solution. urea solution comma
solution of alcohol and water? Solution of alcohol and water, etc. Okay. Is this clear? Yes. So why does NaCl not conduct electricity in its solid state? Because Na plus and Cl minus ions are close together. Okay, they are attracted towards each other due to strong force of attraction. Tala Coulomb forces mantat. Okay, and hence they are not separated. They are not capable of separating. Okay, and hence they do not conduct electricity because they do not form ions. Simple. As soon as they are mixed in water, water is capable of breaking the bond between these anions and cations. Okay, and they become mobile. Okay, mobile means they start moving in the water. Okay, they start moving inside the solution. A characteristic of the liquid state is the mobility of its particles. You have studied the characteristics of solid, liquid and gases in your previous standards. Okay. Due to this mobility, the positively charged cations in the solution are attracted towards the negative electrode or cathode and move towards the cathode. On the other hand, the negatively charged anions move in the direction of anode. Ata law of nature kay sangto sanga? Opposite attract each other. म्हणजे काय कॅटायन्स पॉझिटिव्ह असतात बघा कॅटायन्स पॉझिटिव्ह असतात दे विल मायग्रेट टू नेगेटिव्ह इलेक्ट्रॉन म्हणजे कॅथोड सो हाउ टू रिमेंबर सी फॉर कॅटायन सी फॉर कॅथोड पण अपोजिट अट्रॅक्ट इच अदर डोंट फॉरगेट द युनिव्हर्सल लॉ हा लॉ ऑफ युनिव्हर्सल लॉ आहे हा अपोजिट अट्रॅक्ट इच अदर व्हेरी इम्पॉर्टंट जसं नॉर्थ साऊथ आहे पोल्स मॅग्नेटिक पोल्स करेक्ट अँड लाईक रिपेल इच अदर करेक्ट सो कॅटायन्स आर पॉझिटिव्ह दे आर अट्रॅक्टेड टुवर्ड्स कॅथोड विच इज नेगेटिव्ह साधी गोष्ट ओके आणि दुसरं अनायन्स आर नेगेटिव्ह सो दे विल अट्रॅक्टेड टू एनोड सो एनोड मस्ट बी पॉझिटिव्ह करेक्ट आणि लक्षात ठेवायला सोपं आहे सी फॉर कॅटायन सी फॉर कॅथोड अपोजिट ए फॉर एनायन ए फॉर एनोड अपोजिट ओके तुम्ही ऍड म्हणून पण लक्षात ठेवू शकता एनोड इज ऍड पॉझिटिव्ह सो कॅथोड इज नेगेटिव्ह इज दॅट क्लिअर सोपं आहे कन्सेप्ट कळलं यू कॅन नोट डाऊन इन युअर नोटबुक